मित्रांनो नमस्कार, कृषी विषयक, बँकिंग विषयक, कायदे विषयक आणि त्याचप्रमाणे केंद्र व राज्य सरकारच्या नवनवीन शासन निर्णयांसंदर्भात, नवनवीन कल्याणकारी योजनांसंदर्भात माहिती देणाऱ्या आपल्या नवीन घडामोडी या मराठी यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, ज्यांच्याकडे शेतजमीन नाही अशा बऱ्याच जणांना वाटत असते की आपल्याकडे शेती असावी. त्याचप्रमाणे जे शेतमजूर दुसऱ्याच्या शेतजमिनीमध्ये काम करतात अशा शेतमजुरांना देखील वाटत असते की आपल्याकडे आपल्या स्वतःची शेतजमीनही असावी. त्याचप्रमाणे ज्यांच्याकडे शेती क्षेत्र कमी आहे अशा सीमांत शेतकऱ्यांना जर आणखीन शेतजमीन घ्यायची असेल तर मित्रांनो सर्वात मोठी अडचण ही असते की शेतजमीन घेण्यासाठी मोठी गुंतवणूक ही करावी लागते. आणि जर तुमच्याकडे शेतजमीन घेण्यास पुरेसे पैसे नसतील तर मित्रांनो चिंता करण्याची गरज नाही, कारण की SBI लँड परचेस स्कीम ही तुमच्यासाठीच आहे. आता मित्रांनो या स्कीमद्वारे जर तुम्ही शेतजमीन विकत घेण्यासाठी कर्ज घेत असाल, त्यासाठी जर अर्ज करत असाल तर मित्रांनो बँक तुम्हाला शेतजमीन विकत घेण्यासाठी शेतजमिनीच्या किमतीच्या 85% इतकी रक्कम कर्ज म्हणून देते. तर मग मित्रांनो चला तर या स्कीमबद्दलची आपण सविस्तर माहिती या व्हिडिओद्वारे करून घेऊया. नेमकी ही जी स्कीम आहे या स्कीमचा लाभ कोणाला मिळेल, त्याचप्रमाणे या स्कीम अंतर्गत ज्या अटी आणि शर्ती आहेत त्या नेमकी काय काय आहेत, याबद्दलची सविस्तर माहिती मित्रांनो आपण या व्हिडिओद्वारे साध्या सरळ आणि सोप्या भाषेत करून घेणार आहोत. तर मित्रांनो या योजनेत बँकेकडून जमीन खरेदी करण्यासाठी स्टेट बँक ऑफ इंडिया ज्या जमिनीची खरेदी केली जाणार आहे त्या जमिनीच्या किमतीचे आकलन करते आणि त्या जमिनीच्या किमतीच्या 85% इतके कर्ज देते आणि शिल्लक असलेले 15% रक्कम ही तुम्हाला द्यावी लागते. या योजनेचे अजून एक वैशिष्ट्य असे आहे की या योजने अंतर्गत घेतलेल्या कर्जाची परतफेड करण्यासाठी बँक 9 ते 10 वर्षांची मुदत देते. बँकेचे ज्या वेळेस संपूर्ण कर्ज हे फेडले जाते ते कर्ज फेडल्यानंतर जमीन तुमच्या मालकीची होते. आता या योजनेची उद्दिष्ट काय आहे, तर SBI लँड परचेस स्कीमचा उद्देश छोट्या व सीमांत शेतकऱ्यांना जमीन खरेदी करण्यास मदत करणे किंवा ज्यांच्याकडे शेती करण्यायोग्य जमीन नाही अशा शेतकऱ्यांना जमीन घेण्यासाठी मदत करणे हा आहे. या योजनेचा लाभ घेताना किंवा या योजनेतून कर्ज घेण्यासाठी एक अट आहे, ती म्हणजे अर्जदारावर कोणत्या दुसऱ्या बँकेचे कर्ज नसावे. या योजनेसाठी अर्ज नेमकी कोण करू शकतात, तर ज्या लोकांकडे 5 एकरपेक्षा कमी असिंचित जमीन आहे तसेच 2.5 एकर सिंचित जमीन असणारे शेतकरी SBI लँड परचेस योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज करू शकतात. याशिवाय इतरांच्या शेतात काम करणारे भूमिहीन लोक सुद्धा या योजनेसाठी अर्ज हे करू शकतात. अर्ज करणाऱ्या व्यक्तीची कमीत कमी 2 वर्षांचा कर्ज फेडीची नोंद असणे आवश्यक आहे. SBI दुसऱ्या बँकेतील ग्राहकांच्या अर्जावर विचार करू शकते पण त्यांच्यावर इतर बँकांचे कर्ज असू नये. आता ही जी स्कीम आहे या स्कीमचा लाभ हा कशा पद्धतीने मिळतो, या योजनेद्वारे अर्ज सादर केल्यानंतर बँक खरेदी केल्या जाणाऱ्या जमिनीच्या किमतीचे आकलन करते व शेत जमिनीच्या एकूण किमतीच्या 85% रकमेचे कर्ज हे देते, तर अर्जदाराला फक्त 15% रक्कम ही द्यावी लागते. कर्ज जेव्हापर्यंत फेडले जात नाही तोपर्यंत जमीन ही बँकेच्या नावावरती राहते आणि ज्या वेळेस कर्जाची संपूर्ण परतफेड केली जाते कर्ज फेडल्यानंतर जमीन तुमच्या मालकीची होते. विशेष म्हणजे या योजनेत कर्ज घेणाऱ्याला 1 ते 2 वर्ष हे मोफत मिळतात. म्हणजे जर जमीन शेतासाठी तयार केलेली नसेल तर त्याला तयार करण्यासाठी 2 वर्ष बँक मोफत देते. तर जमीन आधीपासूनच जर विकसित असेल तर त्यासाठी बँक तुम्हाला 1 वर्ष मोफत देते. हा काळ संपल्यानंतर 6 महिन्यात घेतलेल्या कर्जाचा हप्ता हा द्यावा लागतो. कर्ज घेणारा व्यक्ती हा 9 ते 10 वर्ष घेतलेल्या कर्जाची रिपेमेंट करू शकते. तर अशा पद्धतीने मित्रांनो SBI लँड परचेस स्कीम संदर्भातली ही माहिती होती जी मी माझ्या पद्धतीने तुमच्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न केला. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल, तर या व्हिडिओला लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.